संजना माताजी आलात तुम्ही? आलात तर हँड रेज करा, मग मी तुम्हाला बनवते. माझा आवाज येतोय सगळ्यांना? ओके. मला चॅटमध्ये उत्तर द्या. मला आवाज येतोय सगळ्यांना? येस. थँक यू सो मच उषा माताजी, अनुराधा माताजी, सगळ्यांना थँक यू. येस, शुभम प्रभूजी, थँक यू सो मच. तर आपण आपल्या 11व्या अध्यायाला सुरुवात करण्याआधी आपण थोडंसं कालच्या अध्यायावरती रिव्हिजन करूया. आणि असा सुंदर कालचा अध्याय, हे सगळे भक्तीच्या मार्गावरचे अध्याय आपण घेतो आहोत आणि सुंदर अशी अवीट गोडी भगवंताच्या या भक्तीची आपण ऐकतो आहोत. त्याचे उपदेश ऐकतोय की कशा प्रकारे भक्ताची भक्ती भगवंताला प्रिय असते. आणि मग कालच्या अध्यायामध्ये जी आपण चतुश्लोकी गीता बघितली, 8वा, 9वा, 10वा आणि 11वा जो श्लोक आहे, तो आपल्याला भगवंतांचा संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, ज्या अनेक भजन क्रियांमधून आणि अनेक जसं मी म्हटलं की साधू संघ, जे प्रभुपादांनी कृष्ण भावनेचा प्रसार केला, किती सुंदर ते चित्र होतं की लोक इतके त्या निर्मळ अशा वातावरणामध्ये अतिशय उत्साह असा दिसत होता त्यांच्या चेहऱ्यावरती. जसं मी म्हटलं की या भौतिक जगामध्ये कसं आहे हो, सगळ्या या बातम्या, सगळे हे जे काही दिवसाच्या घडामोडी असतात, जे काही वर्तमानपत्र वाचलं जातं, त्यांनी फक्त निराशा आणि निराशाच आपल्याला वाटते. कारण कुठल्याही प्रकारचं असं पॉझिटिव्ह, कुठल्याही प्रकारचं असं नैराश्य घालवणाऱ्या गोष्टी नसून कुठेतरी त्या नैराश्याला खतपाणीच घालत असतात. जे आपल्याला सगळ्यांना माहितीये, सगळ्यांनी हे सगळं किती याच्यामध्ये राजकारण आहे, किती हे सगळं मीडिया मेड आहे आणि या सगळ्या गोष्टीची आपल्याला कल्पना आहे. एस्पेशली आपण या पॅन्डेमिक मध्ये बघितलं की जिथे आपण बघितलं हे माध्यम म्हणजे चांगल्या गोष्टी पण करत होते, त्याच्याच बरोबर लोकांचं नैराश्य घालवण्याच्या ऐवजी कुठेतरी असं होतंय तसं होतंय ते सांगून कशा प्रकारे त्या बातम्या वाचणंही नको वाटलेलं. कबूल आहे सगळी काय म्हणतो ना आपण, ती फॅक्ट आहे आणि त्या सगळ्या गोष्टीला सामोरं जात होतो आपण सगळे, पण कुठेतरी मनाला सामर्थ्य देण्याचा प्रयत्न करत होतो आणि ते कुठेतरी कमी पडत होतं. आणि त्या सगळ्या या खूप प्रत्येक जण आपण त्या संघर्षातून चाललो होतो आणि प्रत्येक जण कुठेतरी त्या गोष्टीला तोंड देत, आणि जी गोष्ट काहीही ज्याच्याबद्दल कल्पना नाही, एवढं असं मोठं संकट पॅन्डेमिकचं असं या आपल्या आपण त्याच्यातनं गेलो सगळे. खूप मनाच्या लोकांच्या म्हणजे कोविड एक बाजूला राहिला, पण लोकांच्या कितीतरी मनाच्या मानसिक अवस्था कितीतरी आपण ऐकलं असेल. आणि या सगळ्या अवस्थांमध्ये खरोखर म्हणजे हा उपक्रम म्हणजे भगवंतांची कृपा आहे की एक अतिशय बोल म्हणतात ना, म्हणजे आपल्याला सगळ्याला वरदान असं की असं घरामध्ये ऑनलाईन एवढं सुरू करून आणि भगवद्गीतेचा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचवणं आपलंच भाग्य आहे ते. म्हणजे खरोखर 2020 साली जेव्हा मी या इस्कॉनच्या संपर्कात आले, भगवंतांचं खूप खूप भगवंतांची कृपा आहे की कुठेतरी आपल्याला जो मनाचं सामर्थ्य वाढवायला कुठेतरी खूप निश्चित इतकी मदत होते की या प्रचितीने मी सांगते, कुठेतरी टप्प्याटप्प्याने असे जर आपण त्या पायऱ्या बघितल्या, मी जसं तुम्हाला माझा अनुभव शेअर केला की मग या भक्तीच्या मार्गावर यायला पण कुठेतरी मनात श्रद्धा पाहिजे, कुठेतरी मनात निष्ठा पाहिजे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात की आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी उन्नती का होत नाहीये, आणि ती उन्नती का होत नाहीये हे पडताळून जर बघितलं तर कुठेतरी कमी पडतोय आपण, कुठेतरी काहीतरी गोष्टींची अडचण आहे, काहीतरी गोष्टींची कमतरता आहे. मग ती काय आहे ते जाणून घेऊन त्या दृष्टीने आपण स्वतःला आध्यात्मिक मार्गावरती प्रगत करायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग इतकं सुंदर असं हे भक्तीचं माध्यम की ज्याच्यामध्ये तुम्ही भगवंतांची उपासना करणं खूप कठीण नाही हो. मग त्यांनी सांगितलेलं आहे की फलम पुष्प पत्रम पुष्पम फलम तोयम, की मग मला काहीही दुसरं नकोय, 2 हात तिसरं मस्तक घेऊन तुम्ही मला प्रेमाने या गोष्टी अर्पण करा आणि मला भक्तीच्या भावनेने अर्पण करा. भगवंतांना प्रेम हवंय. या प्रेमाच्या ह्याच्यावरच मी काल एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला. सॉरी. तर हा जो आपण बघितलं 8वा, 9वा, 10वा आणि 11वा अध्याय, ज्याच्यामध्ये आपण चतुश्लोकी गीता की भगवंतांनी प्रत्यक्ष जे सांगितलं की हे संबंध मग कशा प्रकारे तुला माझ्या
माझ्याबद्दलच्या या कीर्तनातून आणि सगळं बोलण्यातून किती निर्मळ आनंद आणि समाधान मिळतं. आणि मग हे प्रेम कसं वाढीस लागतं, कशा प्रकारे भौतिक गोष्टींची अनासक्ती वाढून भगवंतांच्या भावाचं जे आसक्ती निर्माण होते, कुठेतरी ती रुची भगवंत जिभेवरती कुठेतरी जो नामजप केला जातो देवाच्या नावाचा, भगवंतांच्या नावाचा, आणि त्यामुळे जी रुची वाढते ती ती कुठेतरी त्या प्रेमामध्ये विलीन होत असते. असं हे प्रेम एकदा नारद मुनी ना त्याच्या आधी एक सांभार आणि ब्राह्मण ना, या दोघांची कथा आहे भागवतामधली. तर या चांभाराला एका झाडाखाली ना तो आपली उपजीविका करत असतो. चांभार म्हणजे तो जे काही लेदर पासून, चामड्यापासून जे जोडे बनवले जातात आणि ते तो विकत असतो. काही ते त्याची रिपेअरची कामं आणि असं सगळं करत असतो, दुरुस्तीची कामं. आणि एक ब्राह्मण असतो जो अतिशय वेदांनी अभ्यासलेला आणि अगदी वेदांमध्ये सर्वज्ञ आणि खूप अभ्यास असा त्याचा झालेला असा हा ब्राह्मण असतो. आणि एकदा नारद मुनी या ब्राह्मणाकडे जातात. आणि नारद मुनी ब्राह्मणाकडे गेल्यानंतर तो ब्राह्मण यथोचित नारद मुनींचं स्वागत करतो. आपल्या परीने त्यांना जेवढं फळं देतो, सगळी त्यांची सेवा करतो. आणि त्यानंतर तो नारद मुनींना विचारतो की तुम्ही आता विष्णूकडे जाणार असाल तर तुम्ही विष्णूला माझा एक प्रश्न विचाराल का, की मला भगवत धामाची प्राप्ती कधी होणार आहे? नारद मुनी म्हणतात ठीक आहे, मी निश्चित विचारतो. आणि मग नारद मुनी तिथून निघतात आणि चांभाराकडे जातात. आणि त्या चांभाराकडे गेल्यानंतर चांभारही यथोचित जे काही त्याच्या प्रमाणे, त्याच्या मनाप्रमाणे आणि त्याला जसं जमेल तसं तो नारदांचं स्वागत करतो आणि नारदांची सेवा करतो आणि त्यांचं आतिथ्य करतो. आणि मग तोही सगळं झाल्यानंतर नारदांना विचारतो की तुम्ही विष्णूंकडे जाणार असाल तर विष्णूंना हा प्रश्न विचाराल का की मला भगवत नामाची प्राप्ती कधी होईल? तर नारद म्हणतात ठीक आहे, मी विचारतो म्हणून. नारद मुनी जातात नेहमीप्रमाणे विष्णूंकडे. आणि विष्णू असतात तिथे. गेल्यानंतर विष्णूंना विचारतात मी असं असं गेलो होतो तर त्या ब्राह्मणांनी आणि चांभारांनी तुम्हाला हा प्रश्न विचारलाय की त्यांना भगवत धामाची प्राप्ती कधी होणार आहे? तर विष्णू म्हणाले की त्या चांभाराला भगवत धामाची प्राप्ती या जन्माअखेरीच होणार आहे, परंतु त्या ब्राह्मणाला अजून 100 जन्म घ्यायला लागतील आणि मगच त्याला ही प्राप्ती होईल. नारद अवाक होतात. ते म्हणतात अहो जो ब्राह्मण जो जो वेदांनी आणि शास्त्रांनी पूर्णपणे अभ्यासलेला आहे असं कसं होईल? आणि चांभार जो प्राण्यांच्या कातड्यापासून वगैरे सगळे जोडे बनवतोय आणि जो असं काम करतोय. पण नारद मग मग विष्णू म्हणतात की जे मी सांगतोय तसंच्या तसं तू उत्तर त्यांना जाऊन सांग. आणि त्यांना फक्त हे विचार, तुला हा प्रश्न विचारला जाईल जेव्हा तुला उत्तर तू त्यांना सांगशील तेव्हा तुला त्यांच्याकडून निश्चित हा प्रश्न विचारला जाईल की त्यावेळेला विष्णू काय करत होते, त्यावेळेला भगवंत काय करत होते, हे जेव्हा तुम्ही निर्णय ऐकलात तेव्हा. तर तेव्हा तुम्ही सांगा की विष्णू सुईच्या टोकामधून हत्तीला ओवत होते, हे तुम्ही त्यांना सांगा. नारद मुनी ते गुरूंची जे विष्णूंची आज्ञा शिरसावन्न मानून ते पुन्हा त्या ब्राह्मणाकडे गेले. आणि ब्राह्मणाकडे गेले आणि मग म्हणाले, ब्राह्मणाकडे आल्यानंतर म्हणाले तुझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालंय विष्णूंकडून. आणि विष्णू म्हणाले आहेत की तुला 100 जन्म अजून घ्यायला लागतील. ब्राह्मण म्हणतो काहीतरी काय, कसं काय शक्य आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि मग काय करत होते विष्णू त्यावेळेला? हे उत्तर जेव्हा निर्णय दिला विष्णूंनी तेव्हा काय करत होते? ते म्हणाले हत्तीच्या सुईच्या टोकामधून हत्ती ओवत होते. ब्राह्मण म्हणतो म्हणून असं झालंय, ही गोष्ट करत होते मग त्यांचं लक्ष कसं असणार? आणि हे कसं शक्य आहे? असं करणं तरी शक्य आहे का? हे घडू तरी शकेल का सुईच्या टोकातून हत्ती ओढणं? आणि म्हणूनच कुठेतरी भगवंतांनी हा निर्णय दिलेला नाही तर त्यामुळे तो कुठेतरी पटत नाही त्याला. आणि मग तो तिथून नारद मुनी सांगून तिथून बाहेर पडतात आणि चांभाराकडे जातात. चांभाराकडे गेल्यावर त्यालाही उत्सुकता असते. चांभाराला ते सांगतात की असं असं विष्णूने सांगितलं की तुला या जन्माअखेरीस भगवत धामाची प्राप्ती होणार आहे. तो चांभार उत्साहाने आणि आनंदाने नाचू लागतो आणि त्याला विश्वास बसत नाही, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते म्हणाले की भगवंतांची इतकी कृपा माझ्यावर की मला भगवत धामाची प्राप्ती होणार आहे. असं हे निर्णय देताना भगवंत करत काय होते? हा प्रश्न जेव्हा तो विचारतो तेव्हा नारद मुनी त्याला सांगतात की ते सुईच्या टोकातून हत्तीला ओवत होते. आणि हे उत्तर ऐकून तो चांभार आनंदाने नाचू लागतो, कीर्तन करू लागतो, भगवंतांची स्तुती करू लागतो, नामस्मरण करू लागतो. आणि त्या तल्लीन होऊन जातो त्याच्यामध्ये. नारद मुनी बघत राहतात त्याच्याकडे. आणि नारद मुनी म्हणतात कसं शक्य आहे, कसं काय तू ह्याला गोष्टीला मान्य केलंस? ही गोष्ट कशी शक्य, अद्भुत गोष्ट आहे ही, तुला कशी काय शक्य होईल असं वाटलं? चांभार असतो बरं का ते.
त्या झाडाखाली बसलेला असतो, तो झाडाखाली पडलेलं एक बियाणं घेतो, इथे एक बी पडलेली असते आणि ती नारद मुनींना दाखवतो. आणि नारद मुनींना म्हणतो, या बी मध्ये हा जर वटवृक्ष सामावलेला असेल तर का नाही भगवंत सोयीतून हत्ती होऊ शकत. जर त्यांना एवढूशा बी मध्ये या वृक्ष सामावलेला आहे, इतकी जर भगवंतांची ताकद आहे आणि इतकी जर अगाध शक्ती आहे, तर का हे शक्य नाहीये? निश्चितच शक्य आहे. नारद मुनी अवाक होतात आणि निरुत्तर होतात की जो ब्राह्मण, जो वेदोत्पन्न कुलोत्पन्न अगदी वेदांचा शास्त्राचा अभ्यास, परंतु त्यांनी नाही असं सांगू शकला, पण हे प्रेमच बोललं हो भगवंतांबद्दल. आणि हे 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 गहिर आणि हे खोलवर भगवंतांवर असलेला विश्वास आणि प्रेम, जे प्रल्हाद महाराजांचा आपण कसा शुद्ध दृढ विश्वास, तो विश्वास या चांभाराच्या बोलण्यातून, आणि ही कुठेतरी भगवंतांवरचं प्रेम, रुची, आणि ही कुठेतरी हा विश्वास, दृढ विश्वास, असं हे असे हे अभ्युदय, म्हणजे असा जो आपण जो प्रयोजन आहे ज्याचं, की ज्या संबंधातून आपल्याला कुठल्या उन्नतीकडे जायचं, या भगवंतांना जाणायचंय, आणि मग ते जाणल्यानंतर कशा प्रकारे त्या भजन क्रियांमध्ये आणि स्वतःचं सामर्थ्य वाढवून तितकी दृढता त्या विचारांमध्ये आणायची, हे महत्वाचं आहे. अशी ही सुंदर कथा खूप, म्हणजे काल मी माझ्याकडनं राहिली ती, की त्याच अध्यायावर 11व्या अध्यायावर आहे, म्हणूनच मी म्हटलं आज मला निश्चित ती सांगायची होती. अशा प्रकारे हे भगवंतांवरची जी भक्तीची ओढ आहे, भक्तीची माया, जसं भगवंत म्हणालेत काल, की जो शुद्ध भक्त आहे, मग जे फळांपासूनही वंचित राहू शकत नाही, कारण मग त्यांना ते कुठलं बंधनच वाटत नाही. मग सगळ्या भौतिक क्रियाकर्म करा, तुम्ही क्रियाकलाप करा, पण कुठे कृष्ण आहे मग त्याच्यामध्ये? फक्त स्व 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 स्व, फक्त मी आहे, माझ्यासाठी मला हे करायचंय, माझ्या बायका मुलं, माझं सगळं कुटुंब आहे, मला नोकरीत प्रमोशन पाहिजे, सगळं करा, पण कृतज्ञता कुठे? अहो, आपलं काय आहे म्हणून आपण सगळं माझं आहे माझं आहे म्हणून सांगतोय. मग हेच जाणायचंय. आणि ही कृतज्ञता कुठेतरी जेव्हा मनात येऊन कुठेतरी ती आत्मसाक्षात्काराकडे वळतीये, कुठेतरी मी शरीर नाही, आत्मा आहे, कुणाची देण आहे? या परमात्म्याची देण आहे. आणि त्याच अध्यायावर आपल्याला आज पुढे जायचंय. हे ऐश्वर, आणि मग जिथे अर्जुनाला कळलेलं आहे की भगवंत कोण आहेत, त्या अर्जुनाने ते मान्य केलेलं आहे, भगवंता तुम्ही कोण आहात हे मला मी आता जाणलंय, तुम्ही परमतत्व पुरुषोत्तम आहात, कारणांचे कारण, परम कारण आहात तुम्ही. आणि हे मी सांगितलं, हे तुम्ही तुमच्या मुख कमलातून मला सांगितलं, जी गोष्ट ऋषींनी सुद्धा, ज्या व्यासमुनी, नारद मुनींनी सुद्धा प्रत्यक्ष हेच सांगितलेलं आहे. परंतु कोणाला विभूती सांगितल्या जातात? मग भगवंतांना, की ज्या देवी देवतांना आणि ऋषींना, की आज आपण बघणार आहोत की त्यांच्यामध्ये समावलेले आहेत देवी देवता आणि ऋषी, की त्यांनाही त्यांचा उगम कळलेला नाहीये. मग म्हणूनच ज्या अर्जुनाला हे पटलं, की जो पुरुषोत्तम भगवंताला जाणतो, त्या अर्जुनाला मग भगवंतांनी त्या विभूती सांगितलेल्या आहेत. कुठेतरी लादलेलं नाहीये, की मग त्या शिष्याने सुद्धा खूप नम्रपणे ती विनंती केलेली आहे, की मी आता तुम्हाला जाणलेलं आहे, मला आता मी तुम्हाला जाणू शकतो, कुठे तुम्हाला स्मरू शकतो. आणि म्हणून त्या सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी सांगितलंय. बघा, हे ऐश्वर कसं असतं, की मग दागदागिने, ऐश्वर म्हणजे काय? भगवंतांनी हे सगळं कशा प्रकारे त्यांच्या अंशाने, प्रत्येक अंशाने हा सगळं विश्व व्यापलेलं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात, या विभूती काय? माझ्या एका अंशाने, ज्या परमात्म्याच्या अंशाने जो अंश आहे आत्म्यामध्ये, अशा या अंशाने सगळं विश्व व्यापलेलं आहे. जसं आपण बघा हो, की या भगवंतांचं ऐश्वर, मग कृष्णाला जो सौरभ, एक ऋषभ, म्हणजे कुठलं त्याला म्हणतात, तर तो दागिना जेव्हा घातला जातो, तर तेव्हा कौस्तुभ हिरा, म्हणजे कुठल्याही दागदागिन्यांनी सजवलं जातं बघा त्या मूर्तीला. आपण त्याच्या सुरुवातीला, त्याच्या आधी मी सांगेन, की मग कशा प्रकारे जेव्हा आपण कुठेतरी निराश होतो, मी सांगितलेलं की मन कुठेतरी, चला की कोणी नामस्मरण करत नाहीये किंवा कोणी भगवंतांची प्रार्थना करत नाही, परंतु मन कुठेतरी लो, आज कुठेतरी मला कमी जाणवत आहे, कुठेतरी माझं मन चिंतित आहे, मन कुठेतरी अस्वस्थ आहे. अशा वेळेला प्रभुपादांनी हे सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे, की मग एक एक भक्त, जेव्हा एक व्यक्ती त्या मंदिरामध्ये जाऊन बसते आणि त्या मूर्तींकडे एकटक बघते, तेव्हा त्या मूर्तीतलं, जसं मी म्हटलं, की प्राण प्रतिष्ठा केलेली ती भगवंतांची, जो अर्च विग्रह केला जातो या भौतिक जगामध्ये, आपण जो मूर्तीचा अर्च विग्रह, ज्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठा, अनेक अभिषेक आणि अनेक ज्या सगळ्या आपण जे स्नान घातलं जातं आणि भगवंतांवर ज्या सगळ्या धार्मिक क्रिया आणि त्या विधींनी प्राण प्रतिष्ठा केली जाते. आणि म्हणूनच त्या मूर्तीमध्ये जणू काही ती मूर्ती आपल्याशी बोलतीये. बघा, की तुम्ही साधं मंदिरात जाऊन बघा,
आणि तुम्ही भगवंतांच्या त्या मूर्तीकडे नुसतं 5 मिनिटं बघितलं तरी मनातली सगळी कुठेतरी जो मळ असतो, कुठेतरी जो कलुषितपणा, कुठेतरी ते सगळं उदासीनता आलेली असते ती कुठेतरी झटकली जाते. आपण म्हणतो ना कुठेतरी पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, कुठेतरी त्या वातावरणाचं, कुठेतरी त्या देवळातल्या वातावरणाचा किती तो इफेक्ट असतो. आणि हे प्रत्येकाने मला वाटतं अनुभवलं असेल. ही माझी प्रचिती, म्हणजे हा माझा अनुभव इतकं मनापासून हे सांगावंसं वाटते. कारण खरोखर कुठेतरी आपण या सगळ्या सगळ्या चिंता, तूर आणि सगळ्या धकाधकीच्या आणि इतक्या या स्पीडी अशा जगामध्ये आपण जेव्हा असं कुठेतरी आनंद, कुठेतरी हा निर्मळ आनंद आपल्याला मिळतो, तर त्याची गोडीच वेगळी. या भगवंतांच्या भक्तीतली आणि ही गोडी, की या भगवंतांनी मग सगळे हार ग्रहण सगळं त्यांना सगळे अलंकार त्यांना घातलेले आहेत, तेव्हा त्याचं रूप किती सुंदर दिसतंय. मग त्या अलंकारांना प्रभुपाद म्हणतात की आपण जेव्हा लग्न कार्यांना सगळ्याला जातो, आपण नटतो थटतो, तेव्हा त्या अलंकाराने आपल्याला शोभा येते. परंतु काय, जेव्हा कृष्णाला ते अलंकार घातले जातात, भगवंतांना त्या अलंकाराने सजवलं जातं, तेव्हा त्या अलंकारांचं कुठेतरी महत्व वाढतं. त्या अलंकारांना ते नुसते जेव्हा ठेवलेले असतात तेव्हा त्यांना नाही, तितकं ते जेव्हा परमेश्वराच्या अंगावर आपण त्यांना वस्त्र आणि सगळ्या अलंकारासह बघतो, तेव्हा त्या अलंकारांची शोभा वाढते, कुठेतरी त्यांचं महत्व वाढतं. आणि म्हणूनच तिथे या ऐश्वर्याचं, आणि म्हणून या अंशातून कशा प्रकारे भगवंत व्यापलेले आहेत, की नुसत्या त्या अलंकारांमध्ये आपल्याला भगवंतांविना काहीच तृप्ती वाटत नाही. पण जेव्हा ते भगवंतांवर बघतो आपण घातलेल्या सगळ्या अलंकारांनी सजलेलं, तेव्हा ते त्या अलंकारांचं महत्वच वेगळं असतं. असे हे ऐश्वर्य, मग ऐश्वर्य काय, जे आपण विभूती म्हणजे ऐश्वर्य, ज्या भगवंतांनी विभूती या ऐश्वर्य जे प्रत्येक सूचक अभिव्यक्तींमध्ये दाखवलं आहे, आणि म्हणून त्या सूचक अभिव्यक्तींचं भगवंतांनी स्वतः वर्णन केलेलं आहे. आणि मग आज आपण पुढच्या याच्यावर जातोय आणि तिथे आपल्याला जाणायचंय की का का अर्जुनाने सांगितलंय. मग आज जो विश्वरूप दर्शन योग आपण बघतोय, तो का सांगितलाय आणि अर्जुनाला अशी आवश्यकता का वाटली. नाही तर कालच भगवद्गीता 10व्या अध्यायापर्यंत जेव्हा आली होती तेव्हाच तिथे, कारण अर्जुनाने मान्य केलेलं. अर्जुन कुठेतरी इतका मनामधल्या त्याच्या भावना आवेगित झाल्यात, की मनामधला तो इतका भावुक झालेला आहे की त्याने भगवंतांना सांगितलं, मी तुम्हाला सगळं जाणलेलं आहे. त्याच्या मनातला भ्रम सगळा दूर झालेला आहे. आणि परंतु तरीही तो पुढे जाऊन आज का सांगतोय ते आपल्याला जाणून घ्यायचंय, की विश्वरूप दर्शनाची का आवश्यकता आहे. संजना माताजी आल्या आहेत का? हरे कृष्ण माताजी. नाही दिसत आहेत ना. ठीक आहे. ओके, ठीक आहे. हा, मला हँड रेस केलेले आहेत. थँक्यू सो मच. म्हणून मी, मला कल्पना आहे की सगळ्यांना नक्कीच वाचेल. संजना माताजी आले आहेत. हरे कृष्ण. पण आम्ही निश्चित माताजी आपण इतरांना पण देऊ. मी तुम्हाला को होस्ट करते. पण ज्यांना कोणाला वाचायची इच्छा असेल त्यांना आपण निश्चित देऊ वाचायला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. चालेल चालेल, नक्की माताजी. नक्की नक्की. तुम्ही वाचा मधून, आणि कोणी हँड रेस केला असेल त्यांना तुम्ही संगती द्या. आज भरपूर आहे वाचायला. हो हो हो. हो हो. हरे कृष्ण. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमा गुह्यमध्यात्मसन्नितं सन्नितं यद्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुम्ही सगळ्यांना एकेकाला कराल नंतर अन्य. हो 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 माताजी, मी अनम्यूट करेन. हरे कृष्ण. तर अर्जुन हरे कृष्ण. म्हणाला, जसं मी म्हटलं की अर्जुन म्हणाला, एवढं सगळं ज्ञान घेऊन, ज्या विभूतींचं ज्ञान भगवंतांनी दिलंय, ज्या चतुश्लोकी गीतेमधून सगळं उपदेश मिळालेला आहे की काय केलं म्हणजे कशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये हा संबंध आणि जे ज्याचं प्रयोजन, अभ्युदय आणि प्रयोजन, की ज्या क्रियाकलापांमधून आणि ज्या भक्ती सेवेमधून आणि अनेक भजन क्रियांमधनं, साधू संघांमधून कशा प्रकारे भगवंतांच्या भक्तीमध्ये आपण स्वतःला दृढ करू शकतो. म्हणून हा भक्त भगवंतांना जो विशेष आहे, आणि जो भक्त
वेगळ्या पद्धतीने, की कशा प्रकारे त्यांनी स्वतःला भगवंतांशी सामावून एकरूप करण्याचा प्रयत्न केलाय, अस्तित्व वेगळं आहे, परमात्म्याचा स्वभाव जाण्याचा प्रयत्न केलाय, कारण स्वतःला त्या भक्तीच्या सेवेमध्ये दृढ करण्याचा प्रयत्न केलाय. आणि म्हणून अर्जुनाला हे सगळं मान्य आहे आता, आणि म्हणून तुम्ही जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह पूर्णपणे नष्ट झालेला आहे. हरे कृष्ण माताजी. भावेश प्रभूजी तुम्हाला वाचायचं आहे का? हरे कृष्ण भावेश प्रभूजी. थोडं लवकर करा हा. हो, शिल्पा माताजी तुम्हाला वाचायचं आहे का? हँड रेज केलाय, त्यांना वाचायची इच्छा आहे का? चॅट मध्ये सांगत असतील. कारण सगळ्या कदाचित नाहीये, मी वाचते. ठीक आहे माताजी, नो प्रॉब्लेम. हो, कोणीतरी हो सांगते. माताजी. हरे कृष्ण. स्वाती माताजींना द्या नंतर. स्वाती माताजी तुम्ही अनम्यूट होऊ शकता. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. हे पूर्ण वाचू का? हा, तिन्ही वाचा. हे पुरुषोत्तम आहे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. जय श्री कृष्ण. धन्यवाद. तर बघ, अर्जुनाला जे मोह नष्ट झालेला आहे अर्जुनाचा, आणि मी तुमच्याकडून जीवांची उत्पत्ती आणि लयाबद्दल सगळ्या प्रकारे जाणलेलं आहे, की या भौतिक प्रकृतीमध्ये मग या त्रिगुणांचा प्रभाव तर आपल्याला पुढे जाणायचाच आहे जीवामध्ये, पण कशा प्रकारे भगवंतांपासून उत्पत्ती झालेली आहे आणि कशा प्रकारे भगवंतांवर सगळं आधारित आहे आणि त्यांच्यापासूनच याची उत्पत्ती आहे, हे भगवंतांनी त्यांच्या सूचक अभिव्यक्तीतनं, की कुठे भगवंतांचं स्मरण करू शकतो आणि तुमच्या या अगाध अव्ययी महात्म्याची मला अनुभूती झालेली आहे, अशा परम तत्वाला मी जाणलेलं आहे. ज्या परमात्म्याचे आम्ही अंश आहोत त्या परमात्मा तुम्ही प्रत्यक्ष भगवंताला मी पूर्णपणे जाणलेलं आहे. आणि म्हणूनच हे परमेश्वरा, तुम्ही वर्णन केल्याप्रमाणे स्वरूप, आणि म्हणून ज्याप्रमाणे तुम्ही म्हणाला आहात की जी अपरा शक्ती आणि सर्व देवी देवतांचा आणि सर्व ग्रहांचा ब्रह्मांडांचा समावेश तुमच्यामध्ये आहे, तर असं हे रूप बघा त्या शिष्याकडून काय घ्यायचंय आणि त्या गुरूंकडूनही काय घ्यायचंय. जसं उत्तम गुरूंकडून मार्गदर्शन घेणं, तसं या शिष्याकडून बघा की एक पद्धत. मग शिष्य म्हणत नाही मी हरे राम हरे कृष्णाचा जप करतो, मी इतके वेळा ही प्रार्थना करतो, मी कांदा लसूण खायचं सोडलेलं आहे, मी अशा गोष्टी सोडल्या, मी याचा त्याग केलाय, तर आता मला कृष्ण बघायलाच मिळाला पाहिजे, आता मला तुम्ही असं दाखवाच. अशा कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये हुकुमता नाहीये, कुठे बोलण्यामध्ये कुठेतरी आज्ञापणा किंवा अशा कुठलाही टोन नाहीये, अशा कुठल्याही भावना नाहीयेत, पण भावना आर्जवीची आहे, कुठेतरी विनंतीची आहे की माझी तेवढी पात्रता आहे का. आणि म्हणूनच तो शिष्य, आणि मग का विचारतोय तो, कारण त्याला आहे, कारण तो भगवंतांवर कुठल्याही प्रकारचा, जसं मी म्हटलं, अर्जुनाच्या मनामध्ये अनेक प्रश्न प्रत्येक अध्यायामधून आपण ऐकतोय, परंतु हे अनेक प्रश्न असले तरी संशय नाहीये मनामध्ये. आणि म्हणूनच तो भगवंतांना म्हणतोय की माझा मोह पूर्ण नष्ट झालाय, मी तुम्हाला जाणलेला आहे, परंतु तुम्ही हे विश्वरूप मला दाखवू शकता का, तुम्ही या सृष्टीमध्ये कशा प्रकारे प्रविष्ट झालात आणि कशा प्रकारे तुम्ही जे म्हणालात की माझ्यावर याचा प्रभाव नाहीये, परंतु कशा प्रकारे तुमच्यापासून उत्पत्ती आहे. आणि जे आपण 8व्या अध्यायामध्ये अधिदैव म्हणून ऐकलेलं आहे, आणि अधियज्ञ हा जो यज्ञांचा अधिष्ठाता परमात्मा, पण अधिदैव जे विराट रूप परमेश्वराचं, ज्याच्यामध्ये देवी देवतांचा ऋषींचा समावेश आहे, असं हे विराट रूप बघण्याची अर्जुन कुठेतरी विनंती करतो आहे. कारण काय आहे माहितीये तुम्हाला त्याचं? मग मला सांगू शकेल कोणी की काय कारण असू शकेल? आणि अजून एक प्रश्न मी तुम्हाला अच्छा क्वेश्चन साठी नंतर रेज करावे. हा, ओके. काय झालं शिल्पा? कन्फ्युजन झालंय. शिल्पा माताजींची तब्येत ठीक नाही, त्यांची तब्येत बरी नाही. हो. नो प्रॉब्लेम. त्यांनी हँड रेस केला. माताजी तुम्हीच वाचा, मग नंतर कुणाला वाचता येईल. स्वाती हो, माताजी हो. वाचायचं असेल तर हो नक्की माताजी. हरे कृष्ण.
हरे आणि कृष्ण. मग मला मला सगळ्यांनी कोणी उत्तर द्या फक्त, की मग जसं तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनामध्ये. अर्जुनाच्या मनात संशय नाही मी असं सांगितलं, मग का अर्जुनाने विनंती केली आहे भगवंतांना हे विराट रूप दाखवण्याची. आणि मग अजून एक संलग्न प्रश्न माझ्या मनात आहे, जो मला तुम्हाला विचारावासा वाटतं. मग थोडस सांगा, सांगू शकता का तुम्ही? थोडस काहीतरी संवाद साधा ना. मी मधून विचारते, मी मधून तुम्हाला हे करते. हँड रेस केलंय ते नंतर, आपण जर प्रश्न असतील तर नंतर, पण तुम्ही चॅटमध्ये मला उत्तर द्या ना. कारण अर्जुनाला दिव्य रूपाची प्रचिती आली होती, बरोबर बरोबर. त्याला ते दिव्य रूप जाणायचं होतं, पण अजून काय कारण आहे त्याच्या मनात? तर त्याला संशय नाहीये कुठलाही. मित्र रूपाने पाहिले आहे, तत्व रूपाने जाणायचे होते, बरोबर. ठीक आहे, शब्द खूप सुंदर वापरले, श्रीहरीचे ते रूप बघण्यासाठी, बरोबर. बरं, पण ते का बघायचं होतं, ते रूप का बघायचं होतं अर्जुनाला? आपल्या सर्वांनाच दिसावे, बरोबर स्वातीमाचारी, आपल्या सर्वांना तर दिसावेच, परंतु काय, परंतु त्याच्या पुढे जाऊन मला तुम्हाला सांगावंसं वाटेल. कोणी सांगितलंय अजून एक मिनिट, हा. नंतरही कोणी सांगितले की देव आहे, तर पुरावा देण्यासाठी वैष्णवी माताजी. हरे कृष्ण. अजून कोणी प्रयत्न केलाय? त्याला अजून जाणून घ्यायचे होते. ओके, ग्रेट ग्रेट पूर्वा माताजी. हरे कृष्ण. खूप छान प्रयत्न आहे सगळ्यांचा, खूप छान प्रयत्न, आणि खूप धन्यवाद सगळ्यांना. तर बरोबर की जे स्वाती माताजींनी सांगितलं, नंतर पण सांगितलं दोन माताजींनी त्याच लाईन्सवर, की अर्जुनाला कुठलाही संशय नव्हता मनामध्ये, परंतु परंतु या मायावादी जगामध्ये जो स्वतःला त्या दैवी रूपामध्ये, की मी देव आहे आणि मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, जसं मी तुम्हाला म्हटलं, की ज्यांना कोण देवाला शरण जाऊ शकत नाहीये, ज्यांना हे अस्तित्वच मान्य नाहीये कुठेतरी, कारण कुठेतरी त्या अज्ञानामध्ये आहेत, कुठेतरी त्या ज्ञानाचीच कुठेतरी जाण नाहीये. आणि मग अशा लोकांसाठी अर्जुन म्हणतोय, की जे म्हणतायत की मी देव आहे आणि मी हे सगळं करू शकतो, मी तसं करू शकतो, मग तुमचं विश्वरूप दाखवा. मग जे विश्वरूप कृष्णांनी दाखवलेलं आहे, ते कोणीच देवी देवतांनी दाखवलेलं नाहीये. असं फक्त एक युनिक असं हे फक्त भगवंतांनी दाखवलेलं विराट रूप आहे. आणि त्या विराट रूपाला सुद्धा भगवंतांनी कसं दाखवलंय, की प्रत्यक्ष भगवंत रथावर आरूढ आहेत आणि पाठीमागे ते त्यांचं ते रूप दाखवत आहेत, की अशा प्रकारे मी या प्रकृतीमध्ये आलो. बघा कशा प्रकारे भगवंतांची इतकी ही शक्ती आणि योग माया आहे, की ज्या प्रकारे ते भगवान अर्जुनाला हे रूप दाखवतायत. मग मला एक अजून उत्तर द्याल चॅटमध्ये, मग तुम्हाला आठवतंय याच्या आधी भगवंतांनी कुणाला हे विराट रूप दाखवलेलं? त्यांना वाटलं की ज्या पद्धतीने मला समजले तसेल सर्वांना समजावे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि ते कुणाला समजावे प्रभूजी? तर मुख्य म्हणजे या मायावादी तर्कवादी लोकांना, जे असा वाद करतायत आणि ज्यांना अस्तित्वाची जाणीव नाहीये. मग तुम्ही हे विश्वरूप बघा. यशोदा मैया, अगदी बरोबर स्वाती माताजी. सूर्यदेवांना नाही प्रिया माताजी, सूर्यदेवांना नाही, विराट रूप नव्हतं, यशोदा मातेला दाखवलेलं. आणि आठवतं का तुम्हाला, शिशुपालांना नव्हतं. कुणाला दाखवलेलं माहितीये? तर ते दुर्योधनाला दाखवलेलं. आणि ते दुर्योधनाला कधी दाखवलेलं माहितीये? जसं स्वाती माताजींनी सांगितलं यशोदा मातेला, तरी हे पूर्ण स्वरूपात नव्हतं. जे दुर्मिळ असं रूप अर्जुनाला दाखवलं तशा प्रकारे नव्हतं, परंतु कुठेतरी ब्रह्मांड, कुठेतरी भगवंतांच्या तोंडामध्ये जेव्हा लहानपणी खेळत असताना त्यांनी माती खाल्ली, तेव्हा त्यांचे सवंगडी यशोदा मैयाकडे तक्रार करायला आले, की तुझ्या लेकरांनी तुझ्या कान्हानी माती खाल्ली आहे. आणि मग कान्हाला ओरडण्यासाठी यशोदा मैया जाते हो, आणि सांगते कुठे खाल्ली आहेस माती, म्हणून उघड तुझं तोंड. आणि मग ते तोंड उघडल्यावर काय हो, त्याच्यामध्ये यशोदा मैया सगळं ब्रह्मांड बघते. आणि ते ग्रह बघून आणि सगळं ब्रह्मांडाचं दर्शन बघून यशोदा मैया मूर्छित होते, कारण तितकी ती प्रखरता आणि तितकं ती बघू शकत नाही नुसत्या डोळ्यांनी, आणि तिला विश्वास बसत नसतो की कशा प्रकारे कानाच्या एवढ्याशा या बाळाच्या तोंडामध्ये असं हे ब्रह्मांड रूप आपल्याला बघायला मिळाले. आणि तसंच रूप दुर्योधनाला सुद्धा ज्या वेळेला शांतीदूत बनून गेलेले भगवंत, ते शांतीदूत बनलेले असताना की हे युद्ध टाळावं त्यांनी, आणि कुठेतरी तुम्ही पांडवांबरोबर चांगली वागणूक करा, आणि ह्या शांतीच्या संदेश घेऊन ते दुर्योधनाकडे गेले होते, तेव्हा दुर्योधनाने त्यांना जखडलं, साखळदंडांमध्ये जखडलं. त्या वेळेला भगवंतांनी त्यांचं एका एका
छोट्या स्वरूपामध्ये पण कुठेतरी स्वतःचं रूप दाखवलेलं, कुठेतरी स्वतःचं विश्वरूप जे आपलं जे अमर्याद असू शकतं, इतकं नाही जे अर्जुनाला दाखवलेलं आहे, परंतु त्या परत मी तेच सांगितलं की मग विनाश काले विपरीत बुद्धी, जशा प्रकारे त्यांना ऑप्शन दिला गेल्यावर सुद्धा त्यांनी कृष्णाला न मागता त्यांचं सैन्य कशा प्रकारे मागितलं, कारण फक्त द्वेषी भावना होती, फक्त कपटी भावना मनामध्ये होती आणि फक्त कुठेतरी अंधकारामध्ये आणि त्या पूर्णपणे त्या द्वेषी भावनेमध्ये सगळं मन लोटलेलं होतं. मग कुठे कळणार हो ते भगवंत आहेत का म्हणून, आणि त्यांचं विराट रूप तर कळणं खूप दूरची गोष्ट आहे. अशा अज्ञानी आत्म्याला थोडीच ते कळणार आहे, अशा अज्ञानी व्यक्तीला. आणि म्हणूनच कुठेतरी या विश्वरूपासंबंधी ती 2 वेळेला दाखवली गेली होती. पण आज जे कुरुक्षेत्रावरती जे भगवंतांनी अर्जुनाला दाखवलं ते विराट आतापर्यंत कुणालाही दाखवलं नव्हतं. आणि म्हणूनच पुढे जाऊन संजय सुद्धा धृतराष्ट्रांना हे सांगतायत, त्याचं आपल्याला ऐकायचं आहे. आणि म्हणून तुमचं विराट रूप बघणं मला शक्य आहे का? एक शिष्य कशा प्रकारे आर्जव करतोय बघा. तुम्हाला वाटत असेल माझी तेवढी पात्रता असेल तर तुम्ही कृपया मला तुमचं अमर्याद रूप दाखवा. आणि म्हणून अशी विनंती अर्जुनाने केलेली आहे. हरे कृष्ण माताजी, दिसतंय? हो हो, हरे कृष्ण. हरे श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. 11.7. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आज जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावायची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. 11.8. परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत आता सांगतायत अर्जुनाला की हे दिव्य रूप तू बघ, माझं ऐश्वर्य तू बघ. आणि त्या अर्जुनाच्या विनंती करून ते भगवंत मान्य होतात. कारण लाडका भक्त आहे तो, लाडका शिष्य आहे भगवंतांचा. भगवंत त्याला नकार कसे देतो? आणि म्हणूनच त्याचं कारणही काय जे मी तुम्हाला सांगितलं, ज्या अर्जुनाला सगळ्यांनी ते जाणावं, भगवंतांना जाणावं. आणि त्याची पुढची अजून कारणं कशी, की मग ज्या प्रकारे या देहामध्ये तू जे काही पाहू इच्छितोस, मग जसं भगवंतांनी सांगितलं की या सगळ्याचं म्हणजे हा जे तुम्ही तू तू तुझं युद्ध कर, कारण तुला या अधर्माचा नाश करायचा आहे. मग हा नाश सुद्धा भगवंतांनी दाखवलाय. मग या पांडवांव्यतिरिक्त या सगळ्या रणांगणावरचे सर्व मृत्यू पावणार आहेत. आणि ते भविष्यच भगवंतांनी अर्जुनालाही दाखवलं की जेणेकरून त्याला विश्वास बसला की ह्या कौरवांचा कशा प्रकारे नाश होणार आहे. आणि त्या विश्वरूप दर्शनामध्ये भगवंतांनी अर्जुनाला की तू लढ, युद्ध कर, मी ना आधीच मारलेलं आहे, तू फक्त निमित्त मात्र आहेस आणि तू हे बघायचंयस. आणि म्हणूनच हे भविष्यातलं सुद्धा भगवंत तुझ्या मनामध्ये जे काही पाहावयाची इच्छा असेल हे संपूर्ण चराचर सगळ्यात एकाच ठिकाणी. मग जे सायंटिस्ट, मग जे अगदी शास्त्रज्ञ खूप मोठ्या मोठ्या सगळ्या केल्या आहेत, कुठेही तुलना नाही. पण ज्या भौतिक जगामध्ये तुलना ज्या मायावादी लोक करतात, मग कुणाला शक्य आहे जे एकाच जागी सगळं दाखवतंय, एकाच ठिकाणी अर्जुनाला सगळं दाखवलं गेलंय. त्या रणांगणावरती भगवंतांनी ते कुठेही इतर वगैरे न जाता तिथे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर असं दर्शन दिलेलं आहे. परंतु भगवंत म्हणतायत इतकं प्रखर असं रूप तू तुझ्या डोळ्यांनी बघू शकणार नाही. जसं साध्या डोळ्यांनी आपण 3D पिक्चर बघू शकत नाही, म्हणून हा 3Dचा गॉगल घालायला लागतो. कारण त्या गोष्टी आपल्या कशा प्रकारे त्याचा इफेक्ट, मग कुठेतरी आपण स्वतः लाईव्ह आहोत त्याच्यामध्ये, असं ते कुठेतरी फील येत असतो, असं कुठेतरी ती भावना होत असते. आणि परंतु त्याच धर्तीवर फक्त एक उदाहरण म्हणून की मग साध्या डोळ्यांनी आपण तो पिक्चर न बघता आपण त्या 3Dच्या चष्म्याने बघतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तुला मी एक दिव्य नेत्र प्रदान करतो, तेव्हाच तू माझं हे योग ऐश्वर्य बघू शकशील. आणि मग ही सगळी कथा, हे सगळं वर्णन तसंच्या तसं धृतराष्ट्रांना संजय सांगतायत. आणि म्हणूनच संजय सांगताना सांगतायत, संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पदार्थात् परमरूपमैश्वरम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण वर्षा माताजी. तुम्हाला वाचायचं आहे का? नाही वाचायचं. ठीक आहे, स्वाती माताजी तुम्ही वाचा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. जय श्री कृष्ण.
बघा, संजय आणि धृतराष्ट्राला हे प्रत्येक जसं कुरुक्षेत्रावरचा प्रत्येक शब्द आणि प्रत्येक घडामोडीचं त्यांनी वर्णन केलंय. कशा प्रकारे धृतराष्ट्राच्या भावना आहेत बघा. मनामध्ये भीती दिसतीये, मनामध्ये कुठेतरी भय आहे. विश्वरूप दाखवलंय, त्या विश्वरूपाने काय निर्मित होते आणि काय मनामध्ये त्यांच्या भावना होतात, की जिथे संजय सांगतोय की अर्जुनाच्या विनंतीवरून भगवंतांनी हे विराट रूप दाखवलेलं आहे. आणि मग कुठेतरी मनामध्ये की हे युद्धामध्ये आपण जिंकणार की नाही, कुठेतरी मनात भीती, कारण द्वेष, कपटी भाव आहेत सगळे. म्हणून मन कुठेतरी फक्त चाचरतंय, मन कुठेतरी फक्त खातंय स्वतःच स्वतःला, आणि म्हणून कुठेतरी भीती आहे मनामध्ये वेगळ्या प्रकारची. कारण ती द्वेषाची आणि त्या चुकीच्या आणि खोट्या जे वागलेले आहेत, ज्या पांडवांना इतकं छळलेलं आहे, त्रास दिलेला आहे, तरीही त्यांना त्यांचं राज्य न देता कशा प्रकारे या कपटी मार्गाने त्यांच्याकडून ते हिरावलं घेतलंय जातंय, अशा या कुठल्या तरी भावनेने धृतराष्ट्र भयभीत झालेले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11.12 आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बराबरी करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग मला सांगा की आता सॉरी मग मला सांगा की इथे अर्जुनाला जे भगवंतांनी इथे विश्वरूप दर्शन, विश्वरूपाचं पूर्णपणे दर्शन दिलेलं आहे अर्जुनाला, आणि त्या विश्वरूपामध्ये अर्जुन काय बघतोय बघा. अर्जुन रथामध्ये आरूढ आहेत भगवंत, आणि प्रत्यक्ष स्वतःच्या मायेने ते त्यांचं हे विश्वरूप अर्जुनाला दाखवत आहेत की कशा प्रकारे माझ्यामध्ये सगळ्याचा समावेश आहे, या चराचराचा माझ्यामध्ये समावेश आहे. असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्य आणि अलौकिक अलंकार, अनेक लेप दिलेले होते, अशा अनेक शरीर आणि अनेक दिव्य शस्त्र आहेत, त्याच्यामध्ये दिव्य माळा आहेत, अशा सगळ्या धारण केलेल्या होत्या. सुगंधी द्रव्यांचा लेप दिलेला होता. अशा या विश्वरूपामध्ये अनेक वेळी किती सर्प, किती मुख, नेत्र, दाढा, दात आपण पुढे बघणार आहोत की कशा प्रकारे हे असं अद्भुत आणि विराट रूप होतं की ज्याच्यामध्ये हजारो, शेकडो, हजारो अशी रूपं आपल्याला एकत्र दिसत होती. आणि अशा या रूपाला बघून अर्जुन अतिशय दिपून गेलेला आहे, आणि त्याच्या भावना बघा, चेहऱ्यावरच्या कुठेतरी अद्भुत त्याच्या मनामध्ये भाव आहेत. आणि मग या एकाच वेळी की ती प्रखरता इतकी होती की एकाच वेळी जेव्हा मग सूर्याचं तेज, हो, आपण सूर्याकडे किती वेळ बघू शकतो? 1 मिनिट सुद्धा. आपण 1 मिनिट काय हो, पापणी लवते तोपर्यंत आपल्या डोळ्यात धारा पाहायला लागतात. असं हे 100 हजारो सूर्याचं तेज एकवटलं तरीही तितकं तेज आहे असं अर्जुनाला तिथे जाणवतंय. आणि म्हणूनच आकाशात एकाच वेळी हजारो सूर्यांचा उगम झाला, उदय झाला, तर कदाचित ते तेज भगवंतांच्या या विश्वरूपातील तेजाशी बरोबरी करू शकेल. आणि म्हणूनच कुठेतरी हे रूप, मग मला तुम्हाला थोडंसं सांगू शकाल की मग हे रूप, मग एवढं जर तेज आहे तर हे विश्वरूप जे दाखवलंय हे कुठेतरी भगवंतांनी प्रकट केलंय स्वतःला, त्या फॉर्म मध्ये, स्वतःला त्या रूपामध्ये, त्या तात्पुरत्या काळासाठी भगवंतांनी प्रकट करून दाखवलेलं आहे. आणि मग ह्या रूपामध्ये येण्यासाठी कुठल्या प्रकारच्या, कुठल्या जवळ, जे मी तुम्हाला सांगितलं 3 टप्प्यात भगवंत दिसतात. माताजी विस्तृतला दाखवले का पहिली दाखवले? नाही, नाही, तितकं विस्तृत दाखवलेलं नव्हतं. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय की हे दुर्मिळ आणि हे विस्तृत असं देवी देवतांचा समावेश, अनेक सर्प, अनेक प्रकारच्या जे काही तुम्ही दृश्य बघताय, एकाच वेळी अनेक ब्रह्मांड, ग्रह, या सगळ्यांचा समावेश अर्जुनाला एकत्र दिसतोय. सगळं चराचर याच्यामध्ये दिसतंय, विश्व चराचर याच्यामध्ये दिसतंय. आणि म्हणूनच इथे कुठेतरी हे रूप अत्यंत दुर्मिळ आहे. मग मला सांगू शकाल की हे रूप भगवंतांच्या कुठल्या रूपाच्या जवळ आहे? जे पण 3 टप्पे भगवंतांचे बघितले, जसा भक्त 3 आध्यात्मिक मार्गावर उन्नती करतो, तसा भगवंताला भक्त जाणायला सुरुवात करतो. मग त्या 3 पातळ्या आपण बघितल्या, ज्या तुम्हाला आठवत असतील, मग त्या कुठल्या रूपाशी हे संलग्न रूप आहे? सांगू शकाल 2 मिनिटं मला? आज थोडासा वेळ घेईन मी तुमचं, 15 मिनिटं. आपण निश्चित, मला काही गोष्टींची तुम्हाला उत्तरही, प्रश्न असतील तर द्यायचे, आज मला नक्की मी तुम्हाला वेळ देणार आहे. तर मला थोडंसं सांगा ना, प्रयत्न करून बघा ना. मी तुम्हाला 3 रूप सांगितलेली, त्याची नावं पाहिजे मी तुम्हाला सांगते. जे ब्रह्मरूप,
जे परमात्मा रूप 4 भुजाधारी आणि जे श्याम सुंदर मनुष्याचं मोहक रूप, अशा या रूपात जेव्हा आध्यात्मिक पातळीवरच्या टप्प्यांवरती एक भक्त, फक्त शुद्ध भक्त भगवंतांना मनुष्य रूपात स्वीकारतो आणि मनुष्य रूपात जाणू शकतो, मग कुठल्या कुठल्या रूपाशी हे संलग्न होऊ शकतं विश्वरूप? ब्रह्मरूप. स्वाती माताजी अगदी बरोबर, अगदी बरोबर. अजून कोणी प्रयत्न करू शकताय? हेमा माताजी ब्रह्मरूप, अगदी बरोबर. का ब्रह्मरूप सांगावं वाटलं तुम्हाला? का ब्रह्मरूप सांगावं वाटलं? काही कारण वाटतंय मनामध्ये? का ब्रह्मरूप सांगितलं तुम्ही? महाविष्णू आणि काय आणि का त्यात सगळे रूप बरं आणि का मी कुठलं तरी एक ब्रह्मरूपाला काय असतं, कशाचं स्वरूप असतं, ब्रह्म म्हणजे काय दिसतं आपल्याला, भगवंतांचं काय दिसतं? भगवंतांचं तेज, चैतन्य आणि जी प्रखरता, सर्वस्व, तेज. अगदी बरोबर पूजा माताजी, योग्य शब्द. खूप धन्यवाद सगळ्यांना, खूप धन्यवाद. आणि खूप आनंद आहे, मला खूप आनंद आहे या 11व्या अध्यायापर्यंत पोहोचल्यावर तुमच्याकडनं जे मला मिळतंय आणि त्याचा खूप आनंद आहे. तुम्ही खूप सुंदर प्रकारे प्राथमिकी सुरुवात केली आहे, तर खूप छान अभ्यासाच्या या मार्गावर सुरुवात केलेली आहे. हे थोडं काही अगदी शाळेतल्यासारखं नाही हो प्रश्न उत्तर, की फक्त हा एक उद्देश आहे की तुम्ही त्याच प्रकारे या मार्गावरती निश्चितपणे चिंतन आणि कुठेतरी तो अभ्यास करून पुढे जाताय आणि तुम्हालाच याचा पुरेपूर फायदा आहे. तुम्ही कुठेतरी जेव्हा हे तात्पर्य वाचाल आणि तो अध्याय पक्का कराल, तेव्हा तुम्ही निश्चित पुढच्या मार्गावरती अजून उन्नत व्हाल. कारण तुम्ही जेव्हा ते गोष्ट जाणाल तेव्हा तुम्ही पुढचा, जसं मी म्हटलं की हे अध्याय गुंतलेले आहेत, मग ती दुसऱ्या पातळीवर हे अध्याय अजून सखोल पद्धतीने, मी प्रत्येक अध्याय हा 2-2 दिवशी सांगितला जातो आणि इतकी सखोलता त्याच्यामध्ये, मग पुढच्या भागवतांचा आणि त्याच्याविषयी पण अजून जितकी मी तुम्हाला खूप वेळेअभावी कमी सांगू शकते, पण नंतरच्या पातळीवर 2-2 तास, जेव्हा 4 तास एका अध्यायाला दिले जातात, तेव्हा त्याची सखोलता, प्रत्येक श्लोकाचं जे विश्लेषण आहे इतकं सुंदर आहे. म्हणून मी तुम्हाला त्याच मार्गावरती कुठेतरी नेण्याचा प्रयत्न करते आणि मला आनंद होतोय जेव्हा ही उत्तरं येत आहेत मला खूप आनंद आहे आणि खूप धन्यवाद त्याच्यासाठी. हरे कृष्ण. मग म्हणून हे ब्रह्मरूप काय, कुठेतरी प्रखरता, ज्या ज्या भगवंतांचं सगळं ब्रह्म म्हणजे तेज, तेज म्हणजे ब्रह्म, आणि म्हणूनच इतकं प्रखर आहे ते, इतकं तेजाने व्यापलेलं आहे की ही सारी सृष्टी अशा या अग्नीमध्ये होरपळेल की काय, इतकं ते प्रखर तेज आहे भगवंतांचं. आणि म्हणून ते कुठेतरी भगवंतांच्या ब्रह्म या रूपाशी जवळ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच एकाच ठिकाणी मग इथे आपल्याला अनेक ग्रह दिसतात जे पृथ्वीच्या भोवती फिरतायत किंवा ज्या अवकाशामध्ये फिरतायत. मग हे एकाच वेळी भगवंतांच्या या ह्याच्यामध्ये, की जिथे तुम्हाला ब्रह्मा दिसतायत, जिथे तुम्हाला शिव सुद्धा दिसतील पुढे जाऊन. हे बघा, शिव ज्यांच्या गळ्याभोवती सर्प आहे, अशा प्रकारे वेगवेगळे ऋषी आणि राक्षस गण सुद्धा तुम्हाला दिसतायत, ज्यांच्या दाढा आणि मुखांमध्ये, आणि अशी अनेक ब्रह्मांड आणि लोक तुम्हाला या सगळ्या विश्वरूपामध्ये दिसतील, की ज्यांच्यामध्ये देवी देवता पण आहे आणि राक्षसांचा सुद्धा वास आहे. कारण सगळ्याची निर्मिती ही भगवंतांपासून आहे, सगळ्याचा उगम हा भगवंतांपासून आहे. आणि एकाच वेळी ते चराचर दिसतंय, एकाच वेळी या सगळ्याची, एकाच वेळी भगवंत अर्जुन त्याचं दर्शन घेऊ शकतोय. म्हणून तू या एका रूपामध्ये सर्व गोष्टींना बघू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण स्वाती माताजी. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. 11.14. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. किती बघा त्याचा भ्रमित, हाच अर्जुन पहिल्या अध्यायामध्ये कुठेतरी असमंजस झाला होता बघा, कुठेतरी निराश झाला होता, कुठेतरी त्याला संघर्षाला तोंड द्यायचं नव्हतं, आपल्या आप्तांना, आपल्या भावंडांना त्याला मारायचं नव्हतं. मनामध्ये खूप करुणा दाटून आलेली, मनामध्ये अशी भावना होती की आपण पाप करतोय, आपल्या गुरूंना मारण्या, गुरु हत्येचं आपल्यावर पाप येईल, आपल्या आजोबांशी आपण युद्ध करतोय हे पाप आहे, आपल्या आप्तांना, आपल्या नातेवाईकांना आणि आपल्या या कौटुंबिक परंपरा नष्ट होतील, अशी एक ना अनेक 5 कारणं आपण, आणि अशा सगळ्या गोष्टींनी तो असमंजस झालेला, जो त्याचा भ्रम त्यांनी दूर केलाय, जो 10व्या अध्यायामध्ये, कालच्या अध्यायात आपण बघितलं की हा भ्रम दूर झालाय. परंतु आता अर्जुन कुठेतरी आश्चर्यचकित झालाय आणि कुठेतरी तो आपण
आपण म्हणतो ना की रोमांच उभे राहतात. कुठेतरी खूप आश्चर्य वाटलं आणि कुठेतरी त्या गोष्टीचं एक सुखाच्याच म्हणजे जे दर्शन घेऊन तो इतका इतका समाधानी आणि तृप्त झाला की अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला. कुठेतरी त्याची बुद्धी तेव्हा काम करे की काय बघतोय मी हे सगळं ब्रह्मांड आणि हे सगळं चराचर मी एका जागी, काय त्याच्या भावना असतील हो अर्जुनाच्या. आणि म्हणून कुठेतरी तो भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उठलेला अर्जुन भगवंतांना प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला. हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. आणि म्हणूनच कुठेतरी अर्जुनाने भगवंतांना मग जाणायचा प्रयत्न करून की या विश्वरूपामध्ये मी तुम्हाला जाणलंय, की मग ही सगळी रूपं बघून अर्जुनाला कशा प्रकारे भावना निर्माण झाल्यात. मी स्वाती माताजींना कोहोस करते माताजी, म्हणजे तुम्हाला परत परत त्यांना एक मिनिट. हो माताजी. हा येस, म्हणजे तुम्हाला ना अनम्यूट करत बसायला. कुठे गेला माताजी? हा एक मिनिट. हा माताजी, हरे कृष्ण. मी तुम्हाला कोहोस केलंय, आता तुम्ही अनम्यूट होऊ शकता. धन्यवाद. हरे कृष्ण. माताजी मी वाचू का? मी स्वाती माताजी वाचते. हा कसं आहे? वाचू का? धन्यवाद ताई. वाचा माताजी. हा 11.15 अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्णा, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. 11.16 हे विश्वेश्वर, हे विश्वरूपा, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 11.17 तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहतो आहे. जय श्री कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे तुमच्या शरीरामध्ये एकत्र झालेल्या सगळ्या देवी देवतांना, ज्या ब्रह्मांना भगवंतांनी बघितलं, अर्जुनाने बघितलं, जे ब्रह्मा, शिव, अनेक ऋषी आणि सर्वजण असे जे साधू ऋषी आहेत, इतर विविध जीवांना भगवंतांनी अर्जुनाने बघितलं. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मांना, तसेच भगवान शंकर, अलौकिक सर्प, ऋषी, अशा सगळ्या जे अनंत शेष आपण जे विभूती ऐकल्या आणि ज्या अभिव्यक्ती, सूचक अभिव्यक्ती, अशा एक ना अनेक अशा अनेक जीवांना अर्जुनाने त्याच्यात बघितलं. हे विश्वरूप मी तुमच्या देहामध्ये अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या मग अनेक भुजा, उदर आणि अनेक नेत्रांना, ज्याचा काही आधी, ज्याचा कुठे सुरुवातच दिसत नाहीये, कुठे मध्यही नाहीये, कुठे अंतही नाहीये, असं हे अनंत रूप आहे. कुठेही त्याचा मध्य, अंत आणि सुरुवात दिसत नाहीये. आणि म्हणूनच त्याच्यामध्ये हे अनंत असं विराट अद्भुत रूप आहे भगवंतांचं. आणि हे इतकं तेजपुंज, जसं मी म्हटलं की हजार सूर्य अवकाशामध्ये एकाच वेळी जरी प्रकाशले तरीही त्याच्या रूपाशी कुठेतरी मग तुलना केली जाईल. इतकं ते प्रखर तेजपुंज असं रूप आहे की ज्यांना मुकुटांनी आणि अनेक या गदांनी सुद्धा त्यांची सजावट केलेली, आणि त्या कांतिमान रूपाला तशा प्रकारे बघा, हे असं कांतिमान रूप आहे भगवंतांचं, आणि ते अर्जुन बघतो आहे. हरे कृष्ण. संजना माताजी, एकाडेक वाचा, तुम्ही वाचा आता. हो माताजी, नक्की. हरे कृष्ण. माताजी एक मिनिट, मी स्क्रीन मोठी करते. हो, तुम्हाला कमी दिसतंय का? नाही, ऍक्च्युली मी टॅब मध्ये ओपन केलंय. छोटी स्क्रीन. ठीक आहे. हरे कृष्णा. तुम्ही परम अक्षज्ञ आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक, पुरुषोत्तम भगवान आहात, हे माझे मत आहे. 11.19 तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 11.20 तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. 11.21 सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहे. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहे. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहे. 11.22
रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मुरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, आसुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे रूप म्हणजे आपण जसं बघितलं की भगवंतांचं हे शरीर म्हणजे ज्या प्रकारे आपण बघितलं की कशा प्रकारे त्यांची नेत्र हे सूर्य चंद्र आहेत आणि त्यांच्या अस्तित्वाची एक प्रखरता आणि ही प्रखरता सगळ्या विश्वाला कुठेतरी तळपून निघेल, सगळं विश्व याच्यामध्ये तळपून निघेल असा हा प्रखर अग्नी आहे. आणि ज्या प्रकारे त्यांचे नेत्र इतके तेजाळलेले आहेत की सूर्य चंद्र ही त्यांची नेत्र सारखे दिसत आहेत, इतकं प्रखर आहे. आणि म्हणूनच या अव्ययी पुरातन तुम्ही आहात, तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम आहात. या सगळ्या विश्वरूपाने अर्जुनाची इतकी खात्री पटली की कशा प्रकारे देवी देवतांचा आणि सर्वांचा उगम, ऋषींचा उगम आणि म्हणूनच एकट्यानेच तुम्ही सर्व आकाश, ग्रहलोक आणि त्या सगळ्या दिशा व्याप्त केलेल्या आहेत. तुमचं उग्र कुठेतरी हे प्रखरता इतकी उग्र आहे कारण ते तेज इतकं उग्र आहे की ते सहन होणं कुठेतरी खूप कठीण आहे. जी दिव्य दृष्टी दिल्यामुळे अर्जुन त्याला बघू शकतोय आणि म्हणून अनेक ग्रहलोक व्यथित झालेले आहेत, जिथे ऋषी आणि मरुदगण आणि जे आपण अश्विनी कुमार, जे 4 कुमार आणि सप्तर्षी आपण काल म्हटलं की ज्यांच्या भगवंतांच्या इच्छेने ज्यांचं निर्मिती झालेली आहे, ते कुठेतरी सगळ्यांना त्याचा इतकं कुठेतरी आश्चर्य वाटतं आणि कुठेतरी भगवंतांना या उग्र रूपाला शांत करण्यासाठी वैदिक मंत्र सुद्धा म्हटले जात आहेत. कारण कुठेतरी हे रूप बघा, पुढे जाऊन सांगणार आहे मी, मग या रूपाला कशा प्रकारे मानलं जातं की विश्वरूपाला कोणी पूजत नाही कारण ते कुठेतरी उग्र रूपाशी निगडीत आहे. ब्रह्मरूप आहे, भगवंतांनी सगळं सिद्ध केलेलं आहे त्याच्यामध्ये, परंतु कुठेतरी ती उग्रपणा जो आहे, कुठेतरी ती उग्रता आहे, त्यानुसार त्या भयभीतपणा कुठेतरी निर्माण झालाय जो अर्जुनामध्ये सुद्धा आलेला आहे नंतर. आणि मग तो कशा प्रकारे विनंती करणार आहे. म्हणूनच देवतागण भगवंतामध्ये शरण आलेले आहेत आणि मरुतगण अनेक ऋषी सुद्धा भगवंतांना भयभीत होऊन कुठेतरी प्रार्थना करता आहेत भगवंतांच्या या रूपाला शांत करण्यासाठी. किंवा अनेक सर्प आपल्याला दिसत आहेत. असं अनेक अशा शस्त्रांनी, सर्पांनी असं हे उग्र रूप, अशा दाढा आणि कशा प्रकारे हे उग्र प्रकारचं रूप दिसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण स्वाती माताजी, तुम्ही वाचा. हरे कृष्ण. 11.23 हे महाबाहो, देवता सहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विकराळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. 11.24 हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त, तुम्ही आकाशास भिडलेली तुमची वासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. जय श्री कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अशा या देवता भयभीत झाल्या आहेत. अनेक ही उदर, नेत्र, दाढा आणि अशा प्रकारे ही मुख, हे इतकं भयानक आणि असं अद्भुत विराट रूप आहे की हे खूप अकराळ विकराळ आहे रूप. आणि याच्यामध्ये अनेक राक्षस जसे मी म्हटले, आणि म्हणून या दाढा आणि ह्या सगळ्या प्रकारचं हे रूप बघून देवतागण आणि त्याच प्रकारे मी सुद्धा भयभीत झालोय. माझं कुठेतरी धैर्य खचतंय आणि कुठेतरी जी भीती मनामध्ये, मी तृप्त होतोय हे बघून, ही अद्भुतता बघून माझं मन खूप, कारण कुठेतरी अर्जुनाला हे सगळं भगवंतांचं ऐश्वर आणि हे रूप बघायचं होतं की ज्या मायावादी लोकांना आणि ज्यांना देवी देवता स्वतः वाटतायत त्यांनी दाखवा हे उगम, प्रत्येकाचा उगम ज्या भगवंतांमधून झालेला आहे. मग ज्या देवी देवता प्रत्यक्ष ब्रह्मा शिव यांचा उगम, मग असं हे विराट रूप कुठल्याच देवी देवतांचं आपण ऐकलेलं नाहीये. आणि म्हणूनच हे कुठेतरी खूप विशेष रूप आहे, विश्वरूप. आणि म्हणून ही जी तुमची असलेली मुख, नेत्र बघून माझं मन कुठेतरी खूप भयाने व्यतीत झालंय आणि माझं मन कुठेतरी मानसिक संतुलन राखू शकत नाहीये. मी मन माझं खूप असं अस्वस्थ होतंय, त्याच्यामुळे चंचल झाले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपुत्र भीम, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करत आहेत. काही जण तुमच्या दातामध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चोरडा झाल्याचे मला दिसत आहे. 11.28 ज्याप्रमाणे नाद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करतात. नद्यांचे, सॉरी माताजी, नद्यांचे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कशा प्रकारे बघा, धृतराष्ट्र पुत्र
म्हणूनच जे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की ज्या भविष्यातलं सुद्धा तुला बघायला मिळणार आहे, आणि म्हणून या युद्धाच्या ठिकाणचं तुम्ही बघताय बघा, हे सर्व योद्धे भगवंतांच्या तोंडामध्ये, मग त्याच्यामध्ये द्रोण आहेत, भीष्म आहेत, जे अधर्माच्या वाटेनी आहेत, ज्या अधर्माला पाठपुरावा, जे कुठेतरी सपोर्ट करतायत, कुठेतरी आधार देतायत आणि अधर्माच्या बाजूनी आहेत, त्या सर्वांचा कुठेतरी नाश होणारच आहे. परंतु हे अर्जुना, तुझ्याही याच्यामधली जी त्यक्त जीविता म्हटलंय मी जे कारण, मग ते जीव सुद्धा, ते राजे सुद्धा कुठेतरी या माझ्या मुखामध्ये प्रवेश करतायत, कुठेतरी त्यांचा मृत्यू आधीच झालेला आहे. आणि म्हणून त्यांच्या दाढांखाली, अर्जुन म्हणते, कुठेतरी हे चिरडले जात आहेत तुमच्या दातांखाली, आणि काही जण ते दातांखाली चिरडून त्यांच्या मस्तकांचा चुराडा होत आहे. ज्याप्रमाणे अनेक नद्यांचे प्रवाह एका समुद्रामध्ये वाहतात, प्रवेश करतात, त्याप्रमाणे हे महान योद्धे सुद्धा प्रज्वलित, मग जे योद्धे जे धर्माच्या बाजूनेही लढतायत, परंतु त्यांचं कुठेतरी बलिदान आहे या युद्धामध्ये. आणि म्हणून ज्या अर्जुनाला ज्याचं वाईट वाटतंय की कशा प्रकारे ही या व्यक्ती मृत्यू पावल्या, तर त्यांची कौटुंबिक परंपरा, पण ज्याचं कारण भगवंतांनी आधी सांगितलं, आणि म्हणूनच का ते की पांडवांव्यतिरिक्त कोणीही जिवंत राहणार नाही. कौरवांचा तर पूर्ण नाश होणार आहे, पण अनेक राजे जे धर्माच्या बाजूने असून सुद्धा त्यांना या ह्याच्यामध्ये प्रज्वलित होऊन कुठेतरी स्वतःला बलिदान करायला लागतंय त्यांचं. आणि म्हणूनच हे धृतराष्ट्र पुत्र आहेत, हे सर्व नाश होणार आहेत, हे तू जाणायचा प्रयत्न कर. आणि म्हणून असे हे भगवंत कोण आहेत हे अर्जुनाला सगळं दिसल्यानंतर अर्जुन म्हणतोय भगवंतांना, आणि मग हे विराट रूप तर बघितलंय मी, कुठेतरी मन माझं अस्वस्थ झालंय की ह्या सगळं मी बघतोय ह्याच्यामध्ये, की मग या सगळ्या दाढांमध्ये चिरडले जाणारे सगळे योद्धे, जे भगवंतांनी सांगितलं या अधर्माचा नाश होणार आहे. श्री भगवान वाच कालोस्मी लोकक्षय कृत्प्रवद्धो लोकांस, एक मिनिट, कालोस्मी लोकक्षय कृत्प्रविद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः ऋते त्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिताः प्रत्यनीकेषु योधाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्धांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महाभारत आठवत असेल तुम्हाला, बी आर चोप्रांचं मैं काल हूं. कोण आहे हा काळ? मग ते घड्याळावर, मोबाईलवर दिसणारं फक्त वेळ नाही हो, प्रत्यक्ष भगवंत आहे. काळ म्हणजे कोण आहे? काळ हा भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये बंदिस्त आहे, आणि हा काळ फक्त त्यांच्या माथी चालतोय. आणि या काळाला भगवंत कुठेतरी सांगतायत की मग हा काळ काय आहे? हा सगळ्या जगताचा विनाश करणारा आहे, आणि हा काळ मीच आहे. कुठेतरी प्रलयही भगवंतांपासूनच होतो, आणि म्हणून या अधर्माचा विनाश होणार आहे. या सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या सगळ्यांचा काळ बनून मी आलेलो आहे. यांचा मृत्यू होणार आहे, या सगळ्यांचा विनाश होणार आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे या पांडवांव्यतिरिक्त सर्वांचा याच्यामध्ये विनाश होणार आहे. असा हा काळाचं खूप सुंदर असं भागवतांच्या 10व्या स्कंदामध्ये खूप सुंदर उदाहरण आहे, खूप सुंदर विश्लेषण आणि निरूपण केलेलं आहे काळाबद्दलचं. मग भगवंतांचा काळ काय आहे, ज्यांच्यामुळे हा काळ कुठेतरी चलित असतो, आणि मग कशा प्रकारे, मग जे त्या भावनेमध्ये येत नाहीत, आणि जे या स्वतःला त्या कुठेतरी या अस्तित्वाची जाणीव देत नाही, कुठेतरी आत्मपरीक्षण करत नाही, आत्मसाक्षात्काराची भावना ज्यांच्यामध्ये येऊ शकत नाही, जे त्यांना जे या अस्तित्वाला मानत नाहीत, मग कुठेतरी काळ त्यांच्यासाठी विनाश करू शकतो. काळ विनाशकारी असतो, पण जे या मार्गावरती ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे, आणि म्हणूनच जे परम तत्व जाणलेलं आहे, ते निश्चितच या मार्गावरून मग त्यांना कशाचंही भय नसतं हो. मग या काळाचंही भय नसतं निश्चितच, कारण त्या काळाला त्यांनी कुठेतरी रोखलेलं असतं, कुठेतरी त्या भगवंतांना जाणलेलं असतं, कुठेतरी ती पातळी गाठायचा प्रयत्न केलेला असतो, आणि म्हणून तो कुठेही विनाश करत नाही. असा हा काळ म्हणजे मी आहे. नुसतं तेच घड्याळावर चालणारं टायमिंग नाही हो, हा काळ आहे, प्रत्यक्ष काळ, जो विनाश करणारा मी आता तुझ्या समोर आलेला आहे. आणि म्हणून या पांडवांव्यतिरिक्त या सर्वांचा विनाश मी करणारा. तस्मात् पत्तमिनुष्ठ तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रुवंश राज्यं समृद्धं मयि वेतै निहता पूर्वमेव निमित्त मात्रं भव सव्यसाचीन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूंवर विजय मिळव आणि समृद्ध राजाचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार
त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा हे काय दिसतंय चित्रामध्ये, सांगा मला चॅट मध्ये काय आहे हे, काय आहे? काय दिसतंय तुम्हाला चित्रामध्ये? ब्लेड आहे. कोणाच्या हातामध्ये ते ब्लेड आहे? डॉक्टर. अगदी बरोबर शुभम प्रभूजी. बघा किती सुंदर उपमा दिली. धन्यवाद डॉक्टर. येस येस, धन्यवाद. म्हणजे जाण्याचा प्रयत्न करा की कशाच प्रकारे डॉक्टरांच्या हातलं इन्स्ट्रुमेंट असतं तसा तू एक निमित्त मात्र आहेस, तू एक साधन होतोयस. आणि म्हणूनच तू हे युद्ध जिंकणार आहेस. हे सव्यसाची म्हणजे उत्तम धनुर्धर, उत्तम धनुर्धर, उत्तम योद्धा, लढवय्या आहेस तू. आणि म्हणूनच तू उठ आणि युद्धास तयार हो, यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव. हे सगळे योद्धे मारले गेलेले आहेत आणि तू समृद्ध राज्याचा उपभोग घे, कारण हे सर्व योद्धे आता मारले गेलेले आहेत आणि त्यांना आधीच मी मारलेलं आहे. तू फक्त या युद्धामध्ये एक निमित्त मात्र होतोयस, फक्त एक साधन होतोयस या हातातलं. ज्या डॉक्टरांच्या हातातलं प्रत्यक्ष डॉक्टरच ते करत असतात, पण त्याचं साधन असतं हो त्यांच्या हातामध्ये, ते हाताने डायरेक्ट नाही करत. आणि म्हणून ते निमित्त तू आहेस, ते साधन तू आहेस. आणि हे सव्यसाची म्हणून तू उठ, युद्ध कर. कुठलाही मनामध्ये कुठल्याही प्रकारचा आता किंतु परंतु ठेवू नकोस आणि कुठल्याही प्रकारचे प्रश्न आणि भ्रम ठेवू नकोस, म्हणून तू दृढ हो आणि युद्ध कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला वाटतं सेम आहे ते. मी पुढे जाते. जसे आपण मगाशी वाचलं, द्रोण भीष्म कर्म महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलंय, पुन्हा ते 34 आलंय, त्यामुळे तू गंभीर होऊ नकोस. हरे कृष्ण. पुढे वाचा. मी वाचू का माताजी? हो, कसं आहे? 11.35. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सत्वतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेशा, तुमच्या नामश्रवणाने पूर्ण जगत हर्षोल्लास तुमच्यावर अनुरक्त होतात. एक मिनिट माताजी, मला दिसत नाही. अनुरक्त होतात. पुरुष जरी नमस्कारित असले तरी राक्षस भयभीत होऊन इतरत्र. हे सर्व योग्यच घडत आहे. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे अतिसृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. तुम्ही आदि पुरुष, भगवान, पुरातन, या व्यक्त प्रकृती जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद. म्हणूनच संजयाला, जिथे संजय सगळी जी माहिती देतोय, जी धृतराष्ट्राला माहिती देतोय, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून, की जेव्हा अर्जुनाने हे सगळं ऐकलं आणि अर्जुन भगवंतांना हे विश्वरूप बघून हात जोडून म्हणतोय पुन्हा पुन्हा, की तो अत्यंत भयभीत झालाय, सद्गतीत झालाय, कुठेतरी इतका इमोशनल झालाय आणि कुठेतरी खूप त्याच्या मनातनं तृप्तता सुद्धा आहे. बघा ते कशा भावना असतील अर्जुनाच्या, की ते विराट रूप बघून कुठेतरी खूप मनाला तृप्ती आहे, पण त्याच प्रकारे ते खूप अक्राळ विक्राळ आणि भयानक असल्यामुळे त्या अद्भुततेमुळे कुठेतरी अर्जुन सद्गतीत झालेला आहे. आणि म्हणून मग तो सद्गतीत अर्जुन भगवंतांना म्हणतोय, की तुमच्या श्रवणाने संपूर्ण जगत हे हर्षोल्लासित, आणि इतकं तुमच्या नामस्मरणाने आणि तुमच्या सिद्ध पुरुष तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस, ज्याप्रमाणे धृतराष्ट्राच्या मनामध्ये कपटी भाव, तसे राक्षसी भाव होते आणि म्हणून ते राक्षस भयभीत होऊन पळतायत इकडे तिकडे. देवी देवता कुठेतरी प्रार्थना करतायत, कुठेतरी त्या शांत रूपाला शांत होऊन, आणि कुठेतरी मन कुठेतरी त्यांचं सुद्धा अर्जुनाप्रमाणे, जसं अर्जुनाचं झालंय तसं देवी देवतांचं मन झालेलं आहे. ज्या देवतांना वाटतंय की कशा प्रकारे हे रूप बघून त्यांची अद्भुतता मनातून व्यक्त झालेली आहे, परंतु राक्षस कोण आहेत तर कपटी, आणि त्यांना कुठेतरी भय आहे याच्यापासून, म्हणून ते इतस्ततः पळता आहेत. ते योग्यच घडत आहे.
ज्या प्रकारे या योद्ध्यांनी, ज्या अधर्मी लोकांनी भगवंतांच्या तोंडात उड्या मारत होते की त्यांचा नाश होणार आहे, त्या व्यक्तीच भगवंतांच्या तोंडात कुठेतरी त्या दातामध्ये चिरडून त्यांचा मृत्यू होत होता. आणि म्हणूनच ब्रह्मदेवापेक्षा श्रेष्ठ असे ज्या ब्रह्मांची उत्पत्ती भगवंतांपासून झालेली आहे, अशा या ब्रह्मांनी, शिवांनीही भगवंतांची स्तुती केली तर काय बिघडलं. आणि म्हणूनच काय त्याच्यामध्ये आहे की ज्या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही कारणांचे परमकारण अविनाशी असे आहात, आणि म्हणूनच हे अनंत रूपात तुम्ही ही सारी भौतिक सृष्टी व्यापलेली आहे. या भौतिक आणि आध्यात्मिक सगळ्या जगताचे उत्पत्ती करता या सगळ्याला अर्जुनाने आता पुरेपूर या विश्वरूपानंतर तर अतिशय योग्य प्रकारे जाणलेलं आहे. हरे कृष्ण. एक दोन हरे कृष्ण. वाचू का मी? हो बोल. 11.41 आणि 42. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रासमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल क्षमा कर. जय श्रीकृष्ण. हरे कृष्ण. बघा, अर्जुनाला कुठेतरी उपरती की मी काय केलं हे. अशा या विश्वरूपाला बघून त्याला भगवंतांविषयी जे काही मनामध्ये भाव दाटून आले की मी हे काय वागलो त्यांच्याशी आधी, आणि कशा प्रकारे जरी मी एक प्रिय सखा असलो तरी मला हे सगळे कशाची कल्पना नव्हती, आणि म्हणून मी मित्र मानून तुला किती वेळेला कशा प्रकारे वागणूक दिली आहे, की अपमानास्पद सुद्धा काही बोललोय, चेष्टेमध्ये काही बोललोय, विश्रांतीच्या वेळी एकाच शय्येवर शयन करताना मी तुझ्याशी गप्पा मारताना, की चेष्टा करताना मी कशा प्रकारे एक सख्याप्रमाणे मी तुझ्याशी वागलोय. आणि म्हणून हे यादव आहे कृष्णा, की कशा प्रकारे एकत्र भोजन करताना एकांतवासात मी तुझा कधी कधी अपमानही केला आहे. पण या सगळ्यासाठी मी जे हा तुझं रूप, विश्वरूप बघितलंय आणि जे तुझं तत्व तुझ्या विभूतींनी तुला जाणलेलं आहे पुरुषोत्तमा, मला या सगळ्या माझ्या अपराधांबद्दल तू क्षमा कर. कुठेतरी शरण आलेला अर्जुन या सर्वांविषयी त्याला खूप गिल्टी वाटतंय, मनात खूप त्याला कुठेतरी अपराधी भावना मनामध्ये आहे त्याच्या. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पूर्वी मी कधी न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा अर्जुन खूप भयभीत झालाय, त्याचं मन व्याकुळ झालंय, आणि त्यांनी सांगितलं मला, एक सेकंड ना, असा हा अर्जुन अत्यंत भयभीत झालाय, मन त्याचं व्याकुळ झालेलं आहे. आणि म्हणून हे देवादिदेवा, हे जगन्निवासा, जगन्नाथा, सगळ्या जगाच्या नाथा, अशा कृपया माझ्यावरती प्रसन्न हो आणि तुमचं पुरुषोत्तम रूप, भगवान रूप मला आता तुम्ही दाखवा. कारण परमात्म्याचं मग भगवंत म्हणाले आहेत अर्जुनाला, बघा आता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का मी? हो वाचा. हरे कृष्ण. माताजी वाचा ना, वाचा. धन्यवाद. 11.47. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. 11.48. हे कुरुप्रवीरा, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. 11.49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा अर्जुनाने ज्या भक्तांनी विनंती केली आहे भगवंतांच्या, की मी हे तुझं रूप सगळं बघितलंय, परंतु आता माझं मन खूप भयभीत झालंय आणि मी व्यथित झालोय, कारण मला हे अक्राळ विक्राळ हे उग्र रूप तितकं बघवत नाही. कारण का होतं, तो एक शुद्ध भक्त होता भगवंतांचा. मग त्याला त्या परमात्म्याच्या आणि त्याला पुढेही जाऊन त्याला त्या श्यामसुंदर मनुष्य रूपाचं कुठेतरी दर्शन हवं होतं. आणि म्हणूनच हे भगवंत त्याला सांगतायत की मी तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला हे रूप फक्त दाखवलं. दुर्मिळ असं हे रूप तुझ्या वाचून पूर्वी इतकं हे अनंत तेजोमय रूप आणि आद्य रूप
कोणीही बघितलेलं नव्हतं, कारण ज्याच्यातनं हा उगम झालाय आणि कशा प्रकारे हे मी तुलाच दाखवलं फक्त इथे, आणि म्हणूनच हे पुन्हाही कुणाला बघितलं जाणार नाही या भौतिक जगात, तर ते कधीही पाहणं शक्य नाही. कारण तितक्या तितक्या आपण म्हणतो ना की त्या स्वरूपामध्ये सगळ्यांना, की तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप ना कोणी बघितले होते, मग ज्यांनी उग्र तपश्चर्या केली किंवा अनेक पुण्यकर्म केली, अनेक यज्ञ दान या भौतिक जगामध्ये केले, खूप पुण्य कमवून सुद्धा असं रूप मी कुणालाही दाखवू शकणार नाही. आणि म्हणूनच अर्जुनाने हे रूप अर्जुनाला जेव्हा दाखवलं, की म्हणूनच हे पुढे जाऊन की या भगवद्गीतेच्या माध्यमातून आणि या उपदेशातून आपल्याला त्या विश्वरूपासंबंधी सगळं कळतंय. आणि म्हणून हे कशा प्रकारे अगाध असं रूप आहे की हे पुन्हाही कुणाला पाहणं शक्य नाहीये. म्हणून तू आता व्यथित भ्रमित झालायस हे मी जाणू शकतो तुझ्यावर. आणि म्हणून हे बघ हे अर्जुना, मी हे माझं रूप आता समाप्त करतोय. एक मिनिट. समाप्त करतोय आणि तू सगळ्या क्लेशातून मुक्त हो आणि तुला जे हवं आहे ते परमात्म्याचं रूप दाखवते. आणि मग ती पुढे जाऊन हे मनमोहक असं भगवंतांचं श्याम सुंदर रूप भगवंत दाखवत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान कृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे सुंदर मोहक ज्याप्रमाणे परमात्मा रूप आधी की ज्यांच्या हातात सुदर्शन चक्र, शंख चक्र, गदा, कमळ आहे, आणि त्यानंतर प्रत्यक्ष या प्रिय भक्ताला, भगवंतांच्या शुद्ध भक्ताला भगवंतांनी मनमोहक असं भगवंतांचं मनुष्य रूप, द्विभुज रूप प्रकट झालेलं आहे भगवंत. आणि मग अर्जुनाने भगवंतांना जेव्हा त्या रूपामध्ये बघितलं तेव्हा तो म्हणाला, हरे कृष्ण. हरे कृष्णा. वाचू का? हो वाचा माताजी वाचा. 11.51. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिलं तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 11.52. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. 11.54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे श्याम सुंदर असं मनुष्य रूप भगवंतांनी अतीव सुंदर जेव्हा रूप अर्जुनाने बघितलंय, अशा शुद्ध भक्तांनी बघितलेलं आहे, असं तेव्हा त्याचं मन कुठेतरी शांत झालेलं आहे आणि तो पूर्व स्थितीमध्ये परत आलेला आहे. कुठेतरी भयाने आणि त्याच्या अंगावर जे रोमांच उभे राहिलेले, जे पहिल्या अध्यायामध्ये तो वेगळ्या प्रकारे भयभीत होता, पण आता त्याला त्या अकराळ विकराळ रूपाने कुठेतरी अद्भुत मनामध्ये भाव निर्माण झालेले, तो आता शांत चित्त झालेला आहे. आणि म्हणून भगवंत म्हणाले की हे माझं रूप अतिशय दुष्कर. जसं मी म्हटलं की या सगळ्याचं दर्शन कुणाला, तर ह्या संजयाला झालेलं आहे, अर्जुनाबरोबर संजय आणि त्याचबरोबर अनेक देवी देवतांना सुद्धा हे दुर्मिळ असं रूप, जे मनुष्याचं रूप आहे, ते रूप बघण्याची, जसं मी म्हटलं की देवकी मातेला बघा, त्या दालनामध्ये सर्व देवी देवता जमा झालेले असतात की ज्या प्रकट होण्याची सर्व वाट बघत असतात. आणि म्हणूनच ज्यांचा जन्म, ज्यांना या मनुष्य रूपामध्ये बघण्यासाठी जे अत्यंत दुर्मिळ असं रूप आहे, ते मधुर रूप बघायला प्रत्यक्ष देवी देवताही उत्सुक असतात आणि ती संधी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात असतात. आणि असं हे फक्त एक योग्य भक्त आणि अनन्य भक्तीनेच हे साध्य होऊ शकतं. आणि हे हे तू जाणून घे की हे फक्त एका अनन्य भक्ती योगानेच साधलं जातं, ज्या मार्गावर येऊन तू या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतोस. तोच श्लोक वाचून मग त्याचा अर्थ आहे, भक्त्यात्मनया शक्य अहमेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. सेम आहे ते, नाही वाचलं कोणीतरी चालेल. मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ एका अनन्य भक्ती योगातूनच, की ज्या भक्ती मार्गावर आपण 7व्या अध्यायापासून बघतो आहे की कोण प्रकारचे लोक कशा प्रकारे या भक्तीच्या मार्गावर येऊ शकतील आणि मग कशा प्रकारे आपण या
भक्तांना या भक्तीला जाणून या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजनातून कालच्या अध्यायामध्ये कशा प्रकारे या भक्तीच्या सेवेमध्ये स्वतःला तू गुंतवू शकतोस आणि एक शुद्ध भक्त करू शकतोस. आणि मग या भक्तीच्या क्रिया आणि साधू संघ आणि या प्रकारे तू तुझ्या आध्यात्मिक मार्गाची कशी प्रगती करून या शुद्ध भक्त हा भक्त भगवंतांच्या भक्ती सेवेमध्ये अतिशय प्रेमात पडू शकतो भगवंतांच्या. आणि म्हणूनच तू केवळ मला भक्ती मार्गानेच जाणणे शक्य आहे. त्या प्रकारे तू मला साक्षात बघून याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतोस. मत्कर्म कृन परमो मद्भक्त संगवर्जितः निवेदः सर्वभूतेषु सह मामेति पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मग कशा प्रकारे जो अनन्य भक्त जो सकाम कर्मातून आणि तर्कवादाच्या संघातून कुठेतरी या तर्कवादी आणि फक्त तर्कावरती कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे आणि मग ते कर्म कुठेतरी फळांशी निगडीत आहे, अशा या संघातून आणि अशा या सकाम कर्मातून स्वतःला मुक्त करून जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो निष्काम कर्मामध्ये कुठेतरी संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ मग ते कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं आणि आपल्या जीवनाचं परम लक्ष तो कुठेतरी त्या भक्ती सेवेमध्ये वाहून घेतो, स्वतःला कर्म करतो, भौतिक इच्छा सगळ्या केल्या जातात, पण कुठेतरी ती कृष्ण भावना भावित केलं जातं कर्म. आणि म्हणूनच सर्व प्राणी मात्रांशी आणि सर्वांशी तो मित्रत्वाने वागतो. हे निश्चितपणे तो माझ्या स्वभावाला तशाच प्रकारे मला प्राप्त करू शकतोस. अशा या गोलोक धामाला तू पोहोचू शकतोस. मग त्या भगवंतांच्या धामाला मार्गस्थ होण्यासाठी निश्चितच तू मुक्त असतोस आणि जेव्हा हा देह त्याग केला जाईल ते निश्चितच भगवत धामाला पोहोचू शकतोस. अशा या 11व्या अध्यायामध्ये पूर्णपणे अशी ही कुठेतरी विभागणी आहे.